अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। वजरे गावचे माजी सरपंच लक्ष्मण गवस यांच्या पुढाकारानं वजरे गावातील धान्य दुकानातून करण्यात येणारा धान्य पुरवठा दर्जाहीन असल्याची बाब शुक्रवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयावरती धडक देत उघड केली। त्यांनी चक्क अळी लागलेली तांदूळ तहसीलदारांना दाखवत सरकारचा निषेध नोंदवला। जनतेला असा निकृष्ट धान्य पुरवठा केल्यास शिवसेना गप्प बसणार नाही असा इशाराही दिला। तसंच त्या धान्य दुकानदारांना अळ्या लागलेलं धान्य आलं असल्या ते जनतेला वितरित न करता तहसील कार्यालयात जमा करावं अशी मागणी करण्यात आली। तपास आहे नंतर तर वेगळा विषय होईल। मी चला त्याच्यात कुठले जर हे असेल तर ते वजरे गावठणवाडी इथे असलेल्या राष्ट्रीय धान्य दुकानामध्ये अशा प्रकारचा तांदूळ देऊन लोकांच्या जीविताचा खेळण्याचा प्रकार शासन करत असल्याचा आता हा प्रकार उघडीस आला आहे। आम्ही जळावर तहसीलदार यांच्याशी भेट देऊन ह्या संदर्भात प्रकाराचं पूर्णपणे त्यांना कोलकोल केलेला आहे आणि हा अशा प्रकार धान्य देऊन जनतेच्या जीवाशी शासन खेळतं का असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेबद्दल उपस्थित होत आहे। अशा या धान्यामध्ये किडे आहेत। संपूर्णपणे हा धान्य खराब झालेला आहे आणि हे मान्य केलेलं आहे शासनाच्या अधिकाऱ्यांनी की हे धान्य खराब झाले। आत्ताच्या आत्ता हे धान्य तिथे ज्या दुकानामध्ये असेल त्या दुकानामध्ये पुरवठा बंद करावा अशी मागणी आम्ही तहसीलदार यांच्याकडे केलेली आहे। अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने येत्या दिवसामध्ये याविरुद्ध आम्ही आवाज उठवला जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।